रीमा सार्थक क्यों मारे क्या अरे मी पण येतोय थांबा अरे करण आलाय वाटतं बघ रुद्राला दरवाजा उघड बस अरे सगळे तर खेळत आहेत आता मी कोणासोबत खेळू ये रे करण आपण बसू टाइमपास करू सांग अरे भावांनो आज आपण सगळे एकत्र खेळतोय एकत्र मजा करतोय पण उद्या रात्री तुम्हीच गावी असणार आहे आणि आम्ही तेव्हा तुमच्या आठवणींसोबत गाडी करतो हो ना यार खरं बोलतोयस तू बऱ्याच वर्षांनंतर आपण होळीसाठी एकत्र आलो खूप फिरलो खूप धमाल केली खरं यार खूप मजा आली खूप मिस करू तुम्हाला बस काय भावांनो आता काय रडवणार परत मे मध्ये याल तेव्हा करू आपण पार्टी चल आम्हाला पण वाईट वाटतंय रे आम्हाला पण करमत नाही रे पण तुम्ही मुंबईत नोकरी करता ना मग तुम्हाला जावंच लागणार जा तुम्ही अरे दादा पण लोक तर म्हणत होते एक त्याला कसला रोग आलाय कोरोना की कोरोना आपल्या मुंबईत पण आलाय गावात पण यायला म्हणताय त्याच्यावर मिटिंगवर मिटिंग चालू आहे त्याचं काय हो ना बाळा पण अजून यावरती निर्णय व्हायचा बाकी आहे आणि निर्णय झाला की कळेल की आपल्याला बातम्यामध्ये आपलं शासन प्रशासन निर्णय घेतील की याच्यावरती आणि एवढी घाई कसली आहे आपल्याला आता थोड्या गप्पा होऊ द्या थोडा खेळ होऊ द्या बघूया नंतर काय करायचं ते नंतरचं नंतर चला खेळा आता तुम्ही दादा कॅरम पण खराब झालाय बॅट पण नवीन नाही बॉल पण नाही इथे तर सर्व महाग भेटते तुम्ही एक काम करा मे महिन्यात येताना ना सर्वांना खाऊ नको पण जमलं तर हे सर्व घेऊन या कारण आम्ही अजून शिकतोय ना हो हो नक्कीच कॅरम बॅट बॉल हे सगळं आम्ही आणू पण दरवर्षीप्रमाणे यावर्षीची बॅट पुढच्या वर्षी चुली दिसायची त्याचं काय याची जबाबदारी कोणीतरी घ्यायला पाहिजे हे सगळं नीट वापरायचं अजून काही आणायचं आहे का मुलीनो तुम्हाला काही हवंय का हो दादा आम्हाला पण हवंय आर्या सांगेल का हवं ते दादा आम्हाला बॅडमिंटन रॅकेट पॉप लगोरीचा सेट रस्सी उडीची दोरी हे सर्व आणशील का रे मेले तुम्हाला पावडर लावायला लागतील वर तुम्ही कधी करणार दादा नको नाही थांब रे तू निनाद कशाला मध्ये मध्ये बोलतोस नंतर आम्ही खेळताना तुला घेणार नाही मग राशील एकटा बाजूला हे करण दादा आम्हाला पण घे खेळायला दादा मला आणि निनादला त्या मोठ्या बॅटची झेपत नाही आम्हाला पण एक छोटी बॅट आणशील का करण दादा आम्हाला पण तू एक बॅट आणायचं खेळत नाही आम्ही मी वेदू गंधर्व गौरा आम्ही दुसरीकडे खेळू दादा तुम्ही एक काम करा अजून थोडा वेळ खेळूया 10 मिनिटं आहेत आपल्याकडे घरी जाऊन तरी काय करणार फक्त कोरोनाने बोलणार त्याच्यावरतीच तर चर्चा असणार टीव्ही वरती सगळ्या न्यूज चॅनल वर त्याचीच बातमी असणार कंटाळा आलायचा अरे भावानो जा लग्ना झालंय रे काय झालं संकेत अरे काय सांगू अरे वाट लागली जो तो कोरोना आहे ना आपल्या मुंबईत आलाय आता जिल्ह्यात येईल मग गावात यायला वेळ नाही लागणार जाम डेंजर झालाय जो आता बातम्या दाखवत आहे बघितलं तो बातम्या हो आता झालं बघून थांबा ओळखलं का मला मी कोरोना बोलतोय कोण कुठला मी आलो कुठे जाणार कधी यावर विचार करत बसू नका कारण आत्ता वेळ गेली मी आलोय तुमच्या माझा विस्तार पण वाढत आहे तुम्ही लोक देव धर्म जात समाज संस्कृती
माणूस की सगळ्यांना एकत्र आणलं. थोरा मोठ्यांचा मान तर सोडा, आपलेपणात संपवलं रे. स्वतःची काळजी नाही, स्वच्छता तर मुळीच नाही. सगळीकडे नुसती घाणच घाण. मला यायला तुम्हीच भाग पाडलत ना. आता तरी नीट डोळे उघडा. बघा, मी म्हणणारे कितीतरी देश सगळे एका क्षणात होत्याचे नव्हते केले. का माहिती आहे? कारण त्यांना अजूनही जाग आली नाहीये. किंबहुना ते मला पाण्यातच बघतायत. माझा दरारा, माझी दहशत, माझ्यामुळे होणारा विध्वंस ज्यांनी पाहिलाय ना, पुरती मस्ती उतरली त्यांची. गयावया करतायत, माझ्यापासून दूर व्हायचा केविलवाना प्रयत्न करतायत. आता कळेल त्यांना. पण तुमच्या या देशात येताना माझी थोडी खुसमट झाली आहे हे मात्र नक्की. कारण या देशात मी येण्याआधी बरीच काळजी घेतली गेली. मला तुमच्यापासून दूर ठेवायला कितीतरी उपाययोजना केली. त्यामुळे आता इथे राहत नाही. पण काही कर्मदलिद्री अजून असे आहे जे मला स्वतः आमंत्रित करतात आणि तुमच्या व त्यांच्या जीवाला धोका देत आहेत. पर्यायाने हे मलाच बदनाम करत आहेत. मला हे सगळं नको आहे. मी असा नाही आहे. शासनाच्या, पोलिसांच्या, डॉक्टरांच्या आणि तुमच्यासाठी झगडणाऱ्या प्रत्येक घटकांच्या नियमांचं पालन करा. मग बघा, मला येथून जावंच लागेल. बाबांनो, काळजी घ्या स्वतःची व इतरांची. मी शत्रू नाही आहे रे. मला तुम्हीच हे रूप दिलं. आत्ता तरी सुधारा. मी अजून इथेच आहे. तुमचा कोरोना आत्ता थोडी राजा घेतो. काळजी घ्या. हो बाळ, हा खरंच कोरोना आहे. तो आलेल्याची जाणीव करून देतोय. आतापर्यंत बाहेरच्या मित्रांकडून ऐकलं होतं, पण आता स्वतःहून ऐकलंय. मला सुद्धा भीती वाटते. काळजी घ्यायला हवी. आतापर्यंत हा चीन मध्ये होता, तिथली परिस्थिती एवढी भयानक होती. आता आपल्या देशात कसं होणार? कोण थांबवणार याला? मला तर जाम भीती वाटते. मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरांमध्ये हाहाकार होईल. यावरती काहीतरी उपाय लवकरात लवकर सापडणे आवश्यक आहे, नाहीतर सगळं अवघड होऊन बसेल. याची खूप भीती वाटते. भीती तर वाटणारच ना, कारण कोरोना हा संसर्गजन्य रोग आहे. त्याचा विस्तार हा संक्रमणातून होतो. आपण सगळ्यांनी काळजी घ्यायला हवी. शासन याच्यावरती निर्णय घेईलच काहीतरी, पण आपलं सुद्धा कर्तव्य आहे की आपण आता शासनाकडून येणारे सर्व नियम आणि निर्णय पाळायला हवे. आजपासून आपण प्रत्येकाने आपली आपल्या घरच्यांच्या सुरक्षेची काळजी स्वतःहून घ्यायची ही आपली जबाबदारी आहे. बरं का? चला मग, ठरलं. आजपासून आपण आपली जबाबदारी घ्यायची. चला आता घरी जाऊ. खूप वेळ झालाय, घरचे वाट बघत असतील. काय यार, कुठे होता? किती उशीर झाला आम्हाला इथे बसून? पावडर लावायला खूप उशीर झाला असेल. काय देवा, एवढा वेळ? अरे काय सांगू आता तुला, किती वाजल्यापासून आम्ही बसलोय. बसा. काय यार संकेत, बघतल्यात ना बातम्या? झालं ना तुमच्या मनासारखं? कारण चायला बारक्या बोलल्या तेच खरं झालं. काल रात्रीपासूनच लॉकडाऊन सुरू झालं. बारकेचं तोंडच खराब आहे. आम्हाला झालंच नव्हतं. आता तुम्हाला इथेच राहावं लागणार. अरे पण सगळे वांदे झाले ना यार आमचे. आमचे कपडे पण तिकडेच आहेत. तुम्ही ऑफिसला काय सांगणार? अरे माझ्या मला नव्हते रे, मी असंच बोललो. अरे जाऊ द्या रे, त्याला काही थोडी माहिती होत. आपण खेळूया. काय यार, उद्याच बंद करायचं होतं. आम्हाला मुंबईत जाऊ द्यायचं. माझ्याकडे कपडे सुद्धा नाही. आता पैसे देखील संपत आले. कसं करायचं यार, काहीच समजत नाही. तेच तर वांदे झालेत ना यार. अरे आपण तरी इथे एकत्र राहतोय.
काही जणांचे आई वडील गावी राहत आहेत तर मुलं मुंबईला आहेत, मुंबईला मुलं आहेत तर आई वडील गावाला आले, आणि तसंच नव्हे तर लहान मुलं आपल्या इतर फॅमिली सोबत इकडे आले, त्यांचं कसं होणार यार? हो बरोबर बोलतोयस तू, ज्या बिकट अवस्था झाली सगळ्यांची. तुमचं ठीक आहे पण ती रस्त्यावर राहणारी गोरगरीब जनता, बॅचलर मुलं, अन्नदा सिनेमामध्ये राहणारे लोक त्यांना पण बघणार आहे. हॉस्टेलमध्ये राहणारी मुलं किंवा मुली त्यांचं कसं होणार आता? अन्नधान्य, राशन पाणी, भाजीपाला काय भेटणार की नाही? परमेश्वराला सुद्धा काळजी आहे की त्यांची? काही ना काही व्यवस्था करेल तो. चला आता खेळूया आपण. सारखं सारखं तेच तेच टेन्शन आलंय डोक्याला. इथे मुंबईला जाणं होत नाहीये आणि इथे राहून दिवस सुद्धा जात नाहीये. अरे दादा हे तर खरंच आहेच. आपल्यातले काही सुशिक्षित अडाणी लोक आणि त्यांच्या मागे घुटमळणारा समाज यांच्यामुळे बिमारी महामारी म्हणून बनून येतात. पण आता मी ठरवलंय माझी काळजी मी घेणार. माझ्या कुटुंबाची, गावाची, वाडीची काळजी घेण्यास मी हातभार लावणार. आर्या अगदी बरोबर आहे तुझं. आजपासून प्रत्येकाने स्वतःची काळजी, नीटनेटकेपणा सांभाळला पाहिजे आणि बाहेरच्या लोकांशी आपला संपर्क सगळ्यात कमी आला पाहिजे. बाहेर जाताना, दुकानावर जाताना, इकडे तिकडे फिरताना तुम्ही काळजी नक्की घ्या आणि हो खेळताना सुद्धा काळजी घ्या. हो दादा, आम्ही सुद्धा लोकांना याबद्दल कशी काळजी घ्यायची याची माहिती देऊ. नेहमी बाहेरून आल्यावर साबणाने स्वच्छ हातपाय धुणे, स्वच्छ कपडे घालणे, बाहेर जाताना आणि येताना चेहऱ्यावरती निदान रुमाल किंवा स्वच्छ कपडा बांधणे, बाहेर चालताना व फिरताना एक दुसऱ्यांमध्ये योग्य अंतर ठेवून चालणे, एकमेकांशी बोलताना निदान योग्य ती काळजी घेणे. हो हो, आपण सुद्धा आपल्या घरी आणि सांगू. अरे जर सगळं बंद झालं तर खायचं काय, जायचं कुठे, आणि एकाच घरात एवढा वेळ बसून वेळ काढणं मला तरी शक्य नाही. हो यार बरोबर बोलते, मला पण हे शक्य नाही. घरचे पण बाहेर फिरायला देत नाहीत, बाहेर गेलं तर रस्त्यावर पोलीस आहेत, कसं होणार यार? अरे भावांनो, जर कोणी रस्त्यावर दिसलं ना पोलीस लय पटकवतात, तू जाम सोलतात रे, हा काय न्याय म्हणायचा? त्यांची काही चुकी नाहीये रे यार, त्यांना सुद्धा वरून प्रेशर आहे आणि ते त्यांची ड्युटी करतायत. आणि हे कोणासाठी चाललंय? आपल्यासाठीच ना. त्यांना घरदार तर आहेच ना, पण ते तिथे न जाता आपली काळजी करतायत. आपण सुद्धा त्यांना सपोर्ट केला पाहिजे. काम सोडून कशाला जायचं आपल्याला रस्त्यावरती? मोठी माणसं आहेतच की ते जातील, एवढंच महत्वाचं काम असेल तर. कसली बातमी? पोलीस लोक मारतात त्याची की आपली मूर्ख लोक रस्त्यावर अजूनही बाहेर फिरतायत त्याची? त्यांना शिक्षा झालेली की आपल्या देशात कोरोनाची वाढ झालेली? याच्यापेक्षा वेगळी बातमी असती तर सांग. टीव्हीवर बातम्यांमध्ये होत आता मध्ये कोरोनाचा व्हायरस अंत आलाय, नंतर संत येईल, मग पंत येईल, मग पृथ्वीवर काय घटना येईल. गप्प बसा मूर्खानो, काय कळतं का तुम्हाला? हा काय जोक आहे? एवढीच बातमी बघितली, अजून पुढे पण पाहायची ना. पोलीस, डॉक्टर, नर्स, वॉर्ड बॉय, सिस्टर, ड्रायव्हर, सफाई कर्मचारी, बेस्ट वर्कर, वीज कर्मचारी, अशी कितीतरी लोक जे आपल्यासाठी आज रस्त्यावर उतरून कामं करतायत. आपली मुलं बाळ मागे ठेवून, घरदार सोडून आपल्यासाठी दिवस रात्र मेहनत घेत आहेत, हे नाही का पाहिलं न्यूजमध्ये? ती फक्त एवढीच न्यूज बघितली संतांनी बंताची. अरे हो ना, आपण घरी सुरक्षित आहोत ते महावितरणाचे कर्मचारी, अधिकारी, ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर, तहसीलदार, कलेक्टर, ग्रामसेवक, सरपंच, पोलीस पाटील, होमगार्ड, सुरक्षा रक्षक, अशा कितीतरी डिपार्टमेंट आपल्यासाठी रस्त्यावर उतरून आपल्या स्वतःचे जीव धोक्यात घालत आहेत. मग आपण पण त्यांना सपोर्ट केला पाहिजेच ना.
रोज रोज सांगतो निदान बाहेर जाता तरी तोंडावर रुमाल किंवा स्काप बांधा. सॉरी सॉरी देवदादा, आता आम्ही असं फिरणार नाही. देवदादा, आतापासूनच आम्ही स्कार्फ बांधायला सुरुवात करतो. चला आता बांधा फटाफट. अगं सृष्टी, रुमाल काय बांधतेस? ओढणी बांध. हेलो बांधणार. काय फॅशन शोला नाही जायचं आहे? देवदादा, आम्ही जाऊ काय दुकानावर? आम्ही आमच्यामध्ये असं घेऊन चालू केलावा. दादा, आम्ही दुकानात गेलो ना दुकानासमोरच्या बॉक्स मध्ये उभी राहून एक एक करून सामान घेऊ. पण इतर जास्त कोणाशी बोलणार नाही, मग तर झालं ना. हो हो, जा तुम्ही, पण लवकर या. या बोलणी जा, तिकडे तुमच्या मैत्रिणी भेटली, त्यांच्या बरोबर जात काट जाईल. असलं काय करू नका, नाहीतर जो वाडी जाणार नाही. सांगू ठेवतो तुम्हाला. ठीक आहे गावा, चालतो. चायल्या दुकानावर त्याचे हात चालवत येऊ नका, काहीतरी घेऊन या. एक पुडी अंदर, एक पुडी. खूप जाम काढणार. आतापासून बारक्या बाईंच ऐकलं पाहिजे. बाई चला. भरपूर लागले जो ठीक आहे, चटणी करायला मस्त जायचे. अरे मेलो, करवंद काय खात बसलाय? आधी खेळायचं बघा, बॉल नाही, आधी खेळायला जायचंय. पण कसं खेळणार? आपल्या वाडीतील लोक आपल्याला बडबडतात, आता त्यांना कोण सांगणार आहे? आता जर आपण दादाकडे जाऊन त्याला खेळायला विचारलं तर तो पाठवू शकतो. आणि आपल्या वाडीतल्या मुलींना पण खेळायचंय, मग त्यांना पण आपण दादाकडे घेऊन जाऊया का? बरोबर आहे तुझं, आपण तसंच केलं पाहिजे. काय रे देवा, काय काम काढलं? बरा ना तू घरी जायचं. अरे आम्हाला खेळायचंय, पण ही मोठी माणसं आम्हाला खेळू देत नाही. तू जरा समजावून सांग ना त्यांना, आम्ही वाडीतच खेळू. ठीक आहे, तुम्ही खेळा वाडी, पण खेळताना तोंडाला रुमाल किंवा कपडा बांधा आणि एक दुसऱ्यामध्ये अंतर ठेवा. त्रास द्यायचा नाही, आरडाओरडा करायचा नाही, आणि बाहेरच्या कोणालाही खेळायला घ्यायचं नाही. हे कराल ना मग खेळा तुम्ही. पण त्या मोठ्या माणसांचं काय? त्यांना सांगेन रे मी, त्यांना आपण समजावून सांगू. आणि आपण वाडीतल्या वाडीतच खेळतोय ना, फक्त बाहेरच्या कोणाला घ्यायचं नाही आणि त्रास कोणाला द्यायचा नाही. मुलींना पण खेळायचंय. दादा, आम्ही मुली सुद्धा बॅडमिंटन लगोरी खेळूया का रे? खेळा तुम्ही, पण भांडत बसणार नाही ना, नाहीतर तुमचा आवाज सगळ्यात जास्त असतो. खेळा, पण त्रास देऊ नका. आणि खेळून झाल्यानंतर साबणाने स्वच्छ हातपाय धुऊन प्रत्येकाने घरी जायचं. हा, जा आता तुम्ही खेळा. मित्रांनो,
मित्रांनो, आता आपली खरी कसोटी आहे. आपल्या गावामध्ये कोणी बाहेरून येणार नाही आणि आपण सुद्धा आपल्या गावाबाहेर जायचं नाही. ही सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. शासनाचे ग्रामपंचायतीचे नियम सगळ्यांनी पाळले पाहिजेत. अरे आम्ही सुद्धा तुमच्यासोबत काम करू. नळावरती पाण्यावरती एकेकीने रांगेने पाणी भरू. नेहमीचे कपडे रोजच्या रोज धुवून टाकू. घरामध्ये गरम पाणी करून त्यामध्ये हळद व मीठ मिसळून घरातील सगळ्यांना दिवसातून किमान 3 वेळा तरी गोण्या करायला सांगू. बरोबर आहे तुझं सलू. घरचा कचरा इकडे तिकडे फेकणार नाही. सांडपाणी गुरांचा झाला याचा नीट बंदोबस्त करू. आणि दररोज स्वयंपाक बनवताना आपले हात पाय स्वच्छ धुवून घेऊ व प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेण्यास आम्ही हातभार लावू. मी सुद्धा मिठाच्या पाण्याच्या गोळ्या आणि गरम पाणी प्रत्येकाला देणार. घरी कोणाला जर थोडासा जरी आजार असला तरी लगेच डॉक्टरला दाखवणार. ठरलं माझं मी सुद्धा तुमच्यासोबतच काम करणार. चला आता कोरोना जाईपर्यंत आपल्याला हे करावंच लागणार. खूप दिवस झाले आता कोरोना विषयी जास्त बातम्या येत नाहीत. आपल्या देशात कोरोनाचा प्रभाव आता कमी होत चाललाय. त्याबद्दल ज्या ज्या लोकांनी मेहनत घेतली त्यांचे आपल्याला आभार मानायला पाहिजे. त्यांच्यामुळेच हे शक्य झालं. हो ना, आजचे हे दिवस आपण त्याच्यामुळेच बघतोय. काही ठिकाणी असेल अजूनही त्याचा प्रभाव, पण माझा गाव तालुका जिल्हा आणि या सुंदर देश कुठेतरी भयमुक्त होऊन नवीन श्वास घ्यायला लागलाय. ही त्या परमेश्वराचीच कृपा. काय पण म्हणा भावांनो, आपले पंतप्रधान माननीय मुख्यमंत्री यांनी स्वतःच्या जीवाला धोका पत्करून आपल्याला येथून वाचवलं आहे. त्यांचे आपण आभार मानले पाहिजे. पण ती लोक त्यांना अजूनही नावं ठेवतात. अडाणी आहेत जो सुधारायची नाहीत ती. हो आता सगळं लवकर थांबणारे लय भीती वाटते. कोण कोणाशी बोलत नाही, कोण कुठे येत नाही, कोण कुठे जात नाही, असे किती दिवस चालणार हे. हो ना यार. चला आता आपण दादाकडे जाऊ, त्याला याच्याबद्दल काय माहित आहे का विचारू. ठीक आहे चला. अरे हा बघ इथेच आहे दादा. काय रे काय करतोस? काय ना जरा ह्यानं घेऊन बसलो इथे. काय काम काय काढलं? काय नाही म्हटलेलं, जरा कोरोना कोरोना सगळीकडे चालू आहे, त्याबद्दल काय जरा माहिती भेटली तर तुझ्याकडे म्हणून आलेलं. हा ना कोरोनाने तर जाम टेन्शन दिले. चला या बसून बोलूया. ठीक आहे ठीक आहे. झालं तुझी काजू काढून झाले असतील तर बसून. हा या या. दोन पार्टनर बरोबर चांगले इथले. हो बाळा जाणार कोरोना. अरे बघ कोरोना, या जनतेने तुझा केवढा मोठा धसका घेतलाय. तुझ्या सगळ्या आदेशांचं पालन केलंय. काही लोकांनी खूप दिवस एकाच रूममध्ये बसून काढले आहेत. कित्येक जणांनी तर 20-20 दिवस कामावरून घरी न जाण्याचा चंगच बांधला होता. खूप लोक चालून थकले आहेत, काही भुकेने थकले आहेत, तर काही लोक दानधर्म करून थकले आहेत. आता जा बाबा तू, तुझी शिकवण इथून पुढे आम्ही कायमच पाळू. आणि हो जाता जाता मित्रा तुझा कोणताही व्हायरस इथे सोडून जाऊ नकोस. खूप कंटाळलो रे, जा आता तू. अरे काही नर्स पोलीस डॉक्टर्स कित्येक दिवस आपल्या मुलांना एकटे टाकून रस्त्यावर काढत आहेत. कधी उपाशी पोटी तर कधी आपल्यासाठी, तर कधी एखादा रुग्ण जगावा म्हणून. हे ट्रॅफिकवाले सुद्धा रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून पहारा देत आहेत. आता त्यांना सुद्धा त्यांच्या कुटुंबात जाऊ दे, त्यांना आपली माणसं पाहू दे, थोडंसं रिलॅक्स हो दे, मग पुन्हा नव्याने कामावर यायला. आपले पोलीस बांधव डॉक्टर सफाई कर्मचारी ही लोकंसुद्धा स्वतःच्या घरात बाहेरून खाऊन जात असत, स्वतःच्या मुलांचे चेहरे लांबूनच पाहत असत. त्यांचेसुद्धा आपल्याला आभार मानले पाहिजेत. सरकारने पण खूप मदत केली. काही व्यक्तींनी काही संस्थांनी आपली तिजोरीसुद्धा खाली केली. लहान मुलांनी आपले खाऊचे पैसे पण दिले. अनाथांसाठी गोरगरिबांसाठी कितीतरी देव माणसं उभी राहिली. माणूस की जागी झाली हे पाहून खूप बरं वाटतं. हे सगळं असंच राहू दे. चला आता आपण मिळून सगळ्यांनी कोरोनाला साकडं घालू.
जा बाबा इथून, पुन्हा या पृथ्वीतला तू कधीच नको येऊ. तू खूप काय दिलंस, खूप काय नेलंस. आम्ही आमची, इतरांची व स्वतःची काळजी घेऊ. पुन्हा एकदा भारत देश सुजलाम सुफलाम करू हे वचन देतो आम्ही तुला. कोरोना, तू आम्हाला शत्रू वाटला नाहीस रे, तू आम्हाला मित्रच वाटलास. तुझ्यामुळे नाती कळली, माणसं माणसं झाली, जवळचे दूर गेले आणि दूर झालेले जवळ आले. देवसुद्धा पृथ्वीवर माणसाच्या रूपात पाहायला मिळाला. आता तुझ्या शिस्तीच्या समोर आम्ही आमचा कधीही गर्व करणार नाही. तू या जगातून, तू या देशातून दूर जा मित्रा. तुझी आठवण घेऊन आणि आमची दिलेली आठवण ठेवून दूर जा मित्रा. परत पुन्हा कधीच न येण्यासाठी मित्रा. नमस्कार, मी कोरोना निघतो आता. माझी येथून जायची वेळ झाली. काळजी घ्या तुम्ही इथून पुढे कायमच. माझ्यामुळे खूप त्रास झाला आहे माहिती आहे मला, पण माझा नाईलाज होता त्याबद्दल मला तुम्ही माफ कराल ना. पण एक नक्की, आज माझ्यामुळे तुमच्या माणुसकी, नातीगोती, धर्मपंत यांची आठवण झालेली पाहायला मिळाली. मंदिर मस्जिद लोक विसरले, कुठेही गुन्हेगारी नाही, कसलीही कारवाई नाही, सगळे शांत झाले. तरुणाई थांबली, मायानगरी शांत पवडली. निसर्गाची आणि पर्यायाने देवांना न मानणाऱ्या या खुळसटांना देवाची ताकद पुन्हा एकदा कळली. जीवाची किंमत मिळाली, दुसऱ्याच्या कर्तृत्वाची जाणीव झाली आणि माणसं माणसाला कधी नव्हे ते जगवायला एकत्र आल्या. ही सुद्धा किमिया माझीच रे. नुकसान सुद्धा खूप झाले, तेही भरून न निघणार त्याबद्दल दिलगिरी असायची. जाता जाता पुन्हा सांगतो, स्वच्छता राखा, निसर्गाशी खेळू नका आणि रोगांना आमंत्रण देऊ नका. त्या सर्वांचे खूप आभार ज्यांनी मला तुमच्यापासून दूर जाण्यास भाग पाडले. रस्त्यावर उतरून स्वतःचे घरदार सोडून दिवस रात्र मेहनत घेऊन उपाशी पोटी राबून मुलं बाळ दूर करून तुमची घरदार सांभाळली, त्यांच्या कार्याला माझा सलाम. काळजी घ्या मित्रांनो, मी जातो आता कायमचा, पण तुम्ही विसरणार तर नाही ना. तुमचा कोरोना शत्रू नव्हे, मित्र तुमचा. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, अन्नधान्य जपून वापरा. आज वस्तूंचा पुरवठा होतोय, उद्या असेलच असं नाही. गरजेपुरतेच वापरा, हौसेने नऊ नवे प्रकार करून उधळपट्टी टाळा. पुढील दिवस अवघड असण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्वतःची काळजी घ्या, नियमांचं पालन करा. हो, आणि ही बऱ्याच काळ चालणारी लढाई आहे. आता तर फक्त रोगाचेच थैमान आहे, पुढे त्यामधील आर्थिक व्यवस्थेला बसणारे फटके भर घालतील. त्यात भरीला भर बदलणारे मौसम असतील, हे सर्व प्रश्न आव्हाने घेऊन येतील याचे भान ठेवा. जगभरातला पुरवठा कमी पडतोय, आज रांगाळा मिळतंय तरी, पण उद्या असेलच असं नाही. उत्पादन, शेती करायला मनुष्यबळ कमी पडेल, मग पुरवठा कसा होईल? पावसाळा आला की अजून अडचणी येतील, त्या काही सांगता येत नाही. अन्न, पाणी, वीज सर्व जपून वापरा, नंतर शहाणपणा येईपर्यंत फार उशीर झालेला असेल. एक सांगते, हा लॉकडाऊनचा काळ मौज मजा करायचा नाही आहे, त्याचे दुर्गामी परिणाम होऊ शकतात. ज्याने तो वाढलाय त्याचे कारण जात धर्म असं ज्यांना वाटतं ना, तो निवळ त्यांचा भ्रम आहे. मार्चच्या सुरुवातीला IMA ची स्टेटमेंट सुप्रीम कोर्टाकडे गेली आहे, त्यानुसार हा काळ जून अखेरपर्यंत राहू शकेल, म्हणून सावधान राहा. मित्रांनो, आता एक लक्षात असू द्या, इथून पुढे येणारे दिवस अतिशय बिकट आणि हालाकीचे असू शकतात, ह्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे असणारे उपाय, पर्याय जपून वापरणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. नागरिकांची कर्तव्ये देशाप्रती काय आहेत याची आत्ता तरी जाणीव होणे प्रत्येकाला अति आवश्यक आहे. केवळ सरकार, प्रशासन, आरोग्य व्यवस्था यांची जबाबदारी नाही आहे, ती आपली सुद्धा आहे. हे नीट लक्षात असू द्या. कृपया काळजी घ्या, घरी राहा, सुरक्षित राहा. हातावर पोट असणाऱ्यांची परिस्थिती बघून कसरीच होतंय. ज्यांच्याकडे स्वयंपाक करायची सोय नाही असे वृद्ध, एक एकटे राहणारे तरुण तरुणी, ज्यांना सारखी धावपळ करायला जमत नाही असे काही आजार असणारे लोक, यांना हा तुटवडा अधिक जाणवेल हा विचारही मनात येतो. असो, पण तुम्ही काळजी घ्या, सावधगिरी बाळगा. सुट्टीचा माहोल असल्यागत मौज मजा करत बसू नका. वेळीच सावध होऊन अनावश्यक खर्च टाळा. भराभरा किराणा संपवू नका. जे आहे
त्यात थोडक्यात भागवा. कदाचित ही आलीबाणी असू शकते. मुलांनाही समजावून सांगण्याचे हे दिवस आहेत. कृपया काळजी घ्या. आता या निसर्गाला माणूस नकोसा झालाय असं वाटतं, कारण हा निसर्ग आपल्याला घरी बसून स्वतःला दुरुस्त करून घेतोय. सगळीकडच्या नद्या स्वच्छ झाल्यात, हवा शुद्ध वाहते, प्राणी पशु मुक्त संचार करतात, मंदिर मस्जिद चर्च सगळीकडच्या प्रार्थना थांबल्यात, सगळं कसं शांततेत सुरू आहे. तो एकच म्हणतोय, नैसर्गिकपणे राहा, माणुसकीने वागा, बघा आता तरी जमतंय का. एकंदरीत धीराने घ्यायला हवं, मुख्य म्हणजे संयम हवा. ही सुट्टी आहे पण दिवाळीची सुट्टी नाही, एवढं तरी लक्षात ठेवा. लाईफ इज गेटिंग टफ, यू हॅव टू बी टुगेदर ऍट सच टाइम. आम्ही अशी शपथ घेतो की इथून पुढे आम्ही स्वतःची इतरांची काळजी घेऊ. माझ्या घरची गावाची आणि देशाची स्वच्छता करण्यास हातभार लावू. सर्वांशी प्रेमाने वागू. जात पात धर्मपंत यांची बंधने सुगारून माणूस म्हणून वागू. देशाच्या हितासाठी घेतल्या जाणाऱ्या सर्व नियमांचं पालन करू आणि माझ्या देशाला बलशाली गौरवशाली वैभवशाली बनविण्यास खारीचा वाटा उचलू. जय हिंद, जय महाराष्ट्र.